अर्थसंकल्प वाचताना आमच्या विधान परिषदेत माननीय मंत्री दीपक केसरकर यांनी अर्थसंकल्पाचं वाचन केलं आणि या अर्थसंकल्पामध्ये अनेकदा माननीय पंतप्रधानांचा उल्लेख केला. चांगली गोष्ट आहे, मला त्याच्याबद्दल काही आक्षेप नाही. पण माननीय पंतप्रधानांनी जेव्हा सत्तेवर येत होते तेव्हा शेतकऱ्यांची आमदनी किंवा उत्पन्न आहे ते दुप्पट होईल अशी घोषणा केली होती. आता 8-9 वर्ष झाली, त्याचाही कुठे काही पत्ता नाही. एकूणच परत एकदा सांगतो की हा अर्थसंकल्प हा गाजर हलवा अर्थसंकल्प आहे. कशी होणार म्हणजे गाजर हलवा तरी आम्ही देतोय, त्यांनी काहीच दिलं नाही, त्यांनी स्वतःच खाल्लं, दुसऱ्याला उपाशी ठेवलं. आता त्यामुळे मी त्याच्यात जात नाही. पण हे जे अर्थसंकल्प आम्ही मांडलेला आहे हा वस्तुनिष्ठ आहे, रिअलिस्टिक आहे आणि याच्या जे काही परिणाम आहेत हे आपल्याला दृश्य स्वरूपात दिसतील, कामं सुरू होतील. आकडे फुगवण्यासाठी आम्ही हे केलेलं नाही आणि त्यामुळे आणि खऱ्या अर्थाने हे सर्वसामान्यांचं सरकार, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, महिला भगिनींचं या अर्थसंकल्पामध्ये दिसून आलंय. फक्त आम्ही कोरडी आश्वासनं दिलेली नाहीत, त्यांच्या मागे उभं राहिलोय. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय घेतलाय. कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही या शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याचं काम सरकारने केलेलं आहे आणि ते आम्ही या अर्थसंकल्पामध्ये प्रत्यक्षात दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडे काही उत्तरच नाही, त्यांचे चेहरे बघण्यासारखे होते. अरे हे आकडे, या योजना, काय काय चाललंय, काही शिल्लक ठेवलं नाही आम्ही.